नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण इतिहासातील 11वा पाठ अभ्यासतोय, समतेचा लढा। यातला पुढचा घटक आहे कामगार संघटन। 19व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये भारतामध्ये कापड गिरण्या, रेल्वे कंपन्या यासारख्या उद्योगांची सुरुवात झालेली आपल्याला दिसते। कामगार वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये उदयाला आलेला नव्हता, तरीही या काळामध्ये कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले होते। या प्रयत्न करत असताना शशिपत बॅनर्जी, नारायण मेघाजी लोखंडे यांनी स्थानिक पातळीवरती कामगारांचे संघटन केले। लोखंडे यांचे कामगार विषयक कार्य एवढे मोलाचे होते की त्यांचे वर्णन भारतीय कामगार चळवळीचे जनक म्हणून असं केलं जातं। याच सुमारास आसाममध्ये चहाच्या मळ्यातील कामगारांच्या दारुण अवस्थेविरुद्ध आंदोलन करण्यात आलं। 1899 ग्रेट इंडियन पेनिसुल्ला रेल्वेच्या कामगारांनी आपल्या मागण्यांसाठी संप पुकारला। वंग भंग आंदोलनाच्या काळात स्वदेशीला पाठिंबा देण्यासाठी कामगारांनी वेळोवेळी संप केले। पहिल्या महायुद्धानंतर भारतात औद्योगिकरणामुळे कामगार वर्गाची वाढ झालेली आपल्याला दिसते, आणि तेव्हा मात्र राष्ट्रव्यापी कामगार संघटनेची आवश्यकता भासू लागली। आणि या गरजेतून मग 1920 ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना करण्यात आली। यामध्ये नामा जोशी यांच्या आयटकच्या कार्यात मोठा वाटा होता। लाला लजपतराय हे आयटकच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते। कामगारांनी राष्ट्रीय आंदोलनात सक्रिय सहभाग घ्यावा असे त्यांनी सांगितले। कामगार वर्गामध्ये समाजवादी विचारांचा प्रसार करून त्यांच्या लढाऊ संघटना उभारण्याचे कार्य श्रीपाद अमृत डांगे, मुजफ्फर अहमद इत्यादी समाजवादी नेत्यांनी केलेलं आपल्याला दिसतं। 1928 मुंबईतील गिरणी कामगार संघाचे 6 महिने संप केला। असे अनेक संप त्या ठिकाणी कामगारांनी केलेले आपल्याला दिसतात। त्यामध्ये रेल्वे कामगार, ताक कामगार अशा विविध कामगारांनी असे संप केलेला आपल्याला दिसतात। अशा प्रकारे कामगारांनी संघटन तयार करून त्या ठिकाणी उठाव केलेले आपल्याला दिसतात।